అవన్నీ సమర్యం బసవ Thank you.
हिंदवी स्वराज्य के संस्थापक राजे छत्रपति शिवाजी मराठा बांधवांना मानाचा देश लक्ष्मणभाई मराठा आरक्षणाचा लढा झालं का मराठा आरक्षणाची आंतरवाडी लढाई सुरू झाली ती आजपर्यंत सुरू आहे. प्रत्येक गावापेक्षा राजूरने थोडं वेगळंच केलंय. शाळेतले मुलंच आणले सगळे. मराठे सध्या असे पेटले काही पण प्रयोग करणार पण यशस्वीच करायला लागले. बावन्न मराठा आरक्षणाचा लढा अनेक वर्षापासून सुरू आहे आणि खरा न्याय ह्या लेकराला द्यायचा म्हणून तुमची गरज आहे. यांच्या अंगावर तुम्हाला जर वर्दी बघायची असली, यांना जर तुम्हाला अधिकारी म्हणून बघायचं असलं तर आरक्षण अत्यंत गरजेचं आहे. नुसतं पोरं शिकून उपयोग नाही. ज्यांना आरक्षण कळालं ते रात्रीच आरक्षणात गेले. ज्यांनी आरक्षण समजून घेतलं नाही त्यांना आणखीनही आरक्षण मिळालं नाही. म्हणजे आपण आरक्षण समजून घेतलंच नाही, नुसता आडा. हे त्याला ढकली ते त्याला ढकली, गप बसायचेच नाही, ऐकून तर घेणारच नाही. पण ह्या वेळेची लाट वेगळी, इथून मागची पेक्षा ही लाट जरा वेगळी. या लाटेत, या मराठ्यांच्या एकजुटीत सगळ्या मराठ्यांनी घराघरातले आरक्षण समजून घेतलंय. म्हणूनच एवढी गर्दी व्हायला लागली. आणि हेच अपेक्षित होतं की मराठा समाजानं आरक्षण समजून घेणं गरजेचं होतं. आपण कष्ट करायचो, मुलं शिकवायचो आणि ते नोकऱ्याला लागत नव्हते. आपण फक्त एवढं बोलत होतो आरक्षण नाही म्हणून नोकऱ्या लागत नाहीत किंवा उच्च शिक्षणात संधी मिळत नाही. त्याला आरक्षण लागतंय हे आपण समजून घेतलं नव्हतं. ही भयानक जी लाट राज्यात उभा राहिली, या लाटेत घराघरातल्या मराठ्यांनी आरक्षण समजून घेतलं. म्हणून रात्रभर सुद्धा आपले लोक जागेत. आता किती कडक उन्ही, कोणी झाला ना ऊन लागत आहे का? मग तुम्ही आरक्षण घेतले सोडित नाहीत म्हणायचं. आपण सरकारनं आपल्याकडून एक महिन्याचा वेळ घेतला, खरी आपली बाजू या ठिकाणी जमेची की सरकारने आपल्याकडून काय तुमचं सावलील बसून एक तर आरक्षणात बसली बी परत आराडा करायला लागले तिकडून. आपली खरी जमेची बाजू हीच आहे की वेळ आपल्याकडून सरकारनं घेतला, आपण सरकारला दिला नाही. सरकारचं म्हणणं होतं आपल्या मागणीप्रमाणे आपल्याला जर आरक्षण द्यायचं असलं तर कायदा पारित करायला लागेल आणि कायदा पारित करण्यासाठी एक महिन्याचा वेळ लागेल म्हणजे आम्हाला आधार देता येईल. आणि ते दिलेलं आरक्षण आता चॅलेंज कोणी करू शकणार नाही. आपण एक महिन्याचा वेळ सुद्धा सरकारला दिला. एक महिन्याच्या ऐवजी आपण 40 दिवस सरकारला दिले, 10 दिवस बोनस दिले. पण आरक्षण नाही म्हणायचं नाही. मराठा
हा शेतकरी आहे. पूर्वी शेतीला शब्द होता कुणबी, सुधारित शब्द आला शेती. नसता पहिले सगळे कुणबीच म्हणायचे, म्हणजे नाही का एखाद्या गावात जर लग्न जमायला गेले तर ते आपले आजोबा पणजोबा म्हणायचे, किंवा त्या मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो, ते म्हणायचे एकटं 15 एकर कुणबी गोडीत, म्हणत होते की नव्हते. म्हणजे शेतीला पूर्वी कुणबी नाव होता, सुधारित शेती झाली. जसं की पहिले हॉटेल नावं होती, आता त्याला रेस्टॉरंट म्हणायला लागले, म्हणजे नावं सुधारित आले. फक्त पहिले पायतान म्हणायचे, आता चप्पल म्हणू लागले. सुधारित शब्द व्यवसायावर आधारित जाती निर्माण झाल्या, त्यानुसार विभागवार प्रमाण आरक्षण वाटप झालं. ओबीसी मध्ये जेवढे जेवढे गेले ते सगळेचे सगळे व्यवसायाच्या आधारावर आरक्षण दिलं गेलं. व्यवसायाच्या आधारावर जात ठरली गेली असा 2018 जी आर सांगतो. मग विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती. माझ्याकडे एक दिवस मंत्री आले, म्हणलं विदर्भातल्या मराठ्यांना आरक्षण दिले, आम्हाला का नाही? ते म्हणले ते शेती करतात. म्हणलं मग आमच्याकडे काय समुद्र आहे का, आम्ही का फाटके आणतो की इकडे? आमच्याकडे पण शेतीच आहे ना, आम्हाला कसं काय नाही? नाही म्हणे, त्याला आधार घ्यावा लागेल आणि मग बोलू आपण. मराठा समाजानं त्यांना 1 महिन्याचा वेळ दिला. मी लिहून पडल्यामुळे तुमचा वेळ घेणार नाही, आणि तुमचं बोला बोला पण मी चालून गळून. आरक्षण मिळवलं अख्खा राजूरला एक दिवस देतो ना, कोण टेन्शन घ्या तुम्ही. सध्या आरक्षणाच्या बाबतचं तुम्हाला सगळंच माहिती, उगा मला बोलायला लावा लागले तुम्ही. आपण सगळं या पवित्र मराठ्यांच्या व्यासपीठावर तुमच्या समोर मांडलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सगळं ऐकलेलं. आपुगाला पण बोललो नाही, काय नाही काय नाही, ते तरी 2-3 मला म्हणले कोपऱ्यात चाला. म्हणलं कोपऱ्यात कोपऱ्या फेपऱ्यात येत नसतो म्हणलं मी, काय बोलायचं इथं बोलायचं. तेव्हा कानात बोलू म्हणले. म्हणलं मग व्यासपीठाच्या खाली व्हायचं, म्हणजे तुम्हाला मला असं सांगायचं आहे की आरक्षण जवळपास तुम्ही ऐकलेलं आहे. काय चर्चा झाली ते मीडियाच्या बांधवाच्या समोर लाईव्ह झालेली, आंधारात नाही कुठं नाही काय. म्हणून मागण्याविषयी थोडीशी चर्चा करू आणि पुढं काय याविषयी चर्चा करू, म्हणजे तुम्हाला येऊन लागणार नाही, मला लय मोठे गाव घ्यायचे. हे दर दिवस 7-8 गाव वाढीत येत आमचे निवेदन करणार. अर्ध्यात गेले म्हणते इकडवाला, तिथे गेले की त्या गावातले म्हणतात नाही आता पुढच्या गावात उलसिक चाला. असं करीत करीत माझे 4 वाजत. काल तर त्याला लासूर स्टेशनला थोडं इथूरच जायचं म्हणले, ह्या इथूर इथूर म्हणता म्हणता मला वाटलं शहरच संपलं का, कोण येडा घालू. तरी संपा नाही ती, पुऱ्या गावाला येडा घालून आणलं आणि जिथं आम्ही उभं राहिलो तर तिथंच आणलं परत. 4 घंटे गेले, 4 घंटे. म्हणजे ते प्रेमापोटी ती भाग वेगळा आहे की चला नाही आपण काढली पाहिजे, पण पुढचं मग आपल्या जाफराबादची सभा 4 वाजता झाली. मग आता उगा आता मराठे कट्टर आहेत, ते आता उठत नाहीत. कुणी शेतात जाय नाही, कुणी काही करे नाही, एक सगळ्याचा एकच फोकस आहे आता आरक्षणाची लढाई जिंकायची. जिंकायची का? कोणाकोणाला वाटतं आरक्षण असं करा बरोबर राहत? तुम्ही काय तुम्ही सोडित नाही दादा आरक्षण घेतले शिवाय. मला बी तुम्ही असं आरक्षण घेतलं सोडित नाही, मला बी असेच वाजतात पाहिजे. कोणते आता आरक्षण घेतलं सुट्टेच नाही. आता मराठा समाज मागास सिद्ध झाला. एखादी जात किंवा एखादा समूह जर ओबीसी आरक्षण द्यायचा असला तर ती मागास सिद्ध असायला लागते, तरच ओबीसी आरक्षणात येता येत नाही तर येता येत नाही. गायकवाड आयोगानं मराठ्यांना 12-13% मागास सिद्ध केलं तरीही मराठ्यांना आरक्षण नाही. व्यवसायावर आधारित बाकीच्यांना आरक्षण दिलं
मग आमचाही व्यवसाय शेती असताना आम्हाला का दिलं नाही, या दोन मूळ प्रश्नावरती आपला लढा सुरू आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या या मागणीसाठी ही लढाई. आणि तुम्हाला झालं का काही कापऱ्या कोपऱ्यात? आरक्षण घेस तर काहीच होऊन देऊ नका. आता एकजूट राहा, एखाद्याने काही म्हणला बी तरी त्याचा पाय पडायचं. मराठा आरक्षणाची लढाई आता मराठ्यांनी अंतिम टप्प्यात आणली. भाऊ ही संधी सोडू नका. या राजुरेश्वराच्या पवित्र भूमीत तुम्हाला सांगतो, ही संधी घालू नका. अशी संधी मराठ्यांना पुन्हा नाही येणार. हे पहिलं आणि शेवटचं आंदोलन. इथं कोणाचा एकाचा स्वार्थ नाही. इथं घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचा स्वार्थ आहे. त्यामुळे इथं कोण कोणासाठी येतो यापेक्षा मी माझ्या स्वतःच्या मुलाच्या भविष्यासाठी आणि अस्तित्वासाठी या आंदोलनात उभा आहे. याच भूमिकेतून सगळ्यांनी एकजूट राहा, आपल्या जूट फुटू देऊ नका. कारण अशी संधी येणार नाही, ही संधी आता घालवायची नाही आपल्याला. या संधीचं सोनं करायचं. कारण पूर्वीपासून मराठा हा ओबीसी आरक्षणात आहे, फक्त आपल्याला दिलं गेलं नव्हतं, ते आता आपण मिळवतो. मिळवल्याशिवाय सुट्टी नाही. जाताना तुम्हाला एक महत्त्वाची आठवण देतो. 14 तारखेला सरकारचा 1 महिना पूर्ण होतोय घेतलेल्या वेळेचा. आपण 10 दिवस बोनस दिलेत. 24 ऑक्टोबरला 10 दिवस पूर्ण होते. आपण सांगितलेलं आहे 40 दिवसापर्यंत आम्ही तुम्हाला कसलंही डिस्टर्ब करणार नाही. आणि मराठ्यांनी एकदा शब्द दिला की मध्ये ते बोलत सुद्धा नाही. आपण 40 दिवसात कोणीही त्यांना एकही फोन केला नाही किंवा विचारलं सुद्धा नाही तुमचं काय चाललं. कारण एकदा शब्द दिला दिला, पण मात्र आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आपण मी माझ्या समाजाशी कधी गद्दारी केली नाही, करणार सुद्धा नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत गद्दारी करायची नाही. मला जर गद्दारी करायची असती ना तुमसंग, तर इथं आजकालच्या दुनियात लय डेंजर कारभार आहे. एखाद्या आमदारानं मंत्र्यांनी जर खांद्यावर हात टाकला ना, माणसं नीटच बोलत नाही. पण आपल्यापाशी अख्खं मंत्रिमंडळ बसून होत. पण या मराठा समाजासाठी माझी 1 इंचही नियत मी ढळू दिली नाही, फक्त मराठा समाजासाठी. आरक्षण आपल्याला मिळवायचंय. आरक्षण मिळ काय टाकेल ना बरकट डोक्यात. आधीचं आरक्षण नाही. तुम्ही ते कोणत्या गावात गेले की हायच वर. आता आपल्याला आरक्षण मिळवायचंय. प्रश्न आपल्या स्वतःच्या लेकराच्या भविष्याचा 1 टक्क्यावर जर रोखला ना, पोरग आत्महत्या करायला. भयानक परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं 14 तारखेला आपण आंतरवालीला मराठा समाजाचा कार्यक्रम ठेवलाय. त्या कार्यक्रमाला आपल्या राजूरसह परिसरातील एकाही माणसानं घरी थांबायचं नाही. सगळ्याचे सगळे आंतरवालीला आले पाहिजे. आपली एकजूट बघून, आपल्या मराठ्यांचं एकजुटीचं रूप बघून सरकारनं त्यानंतर 4 दिवसात मराठा आरक्षणाच्या GR वर सगळ्याची सगळ्या सह्या केल्या पाहिजेत. या ताकदीने या तुम्ही आल्यामुळं माझ्या समाजाचं कल्याण जर होणार असलं तर तुम्ही सगळ्यांनी 1 दिवस काम बोलवा. पण आपल्या जातीसाठी आणि समाजाच्या हितासाठी सगळे एकत्र या. मी माझ्या समाजाच्या शब्दाच्या पुढं जात नाही. तुम्हाला सुद्धा 2-3 अटी आहेत, त्या सुद्धा तुम्ही पाळायच्या. एकानं ही उग्र आंदोलन करायचं नाही, जाळपोळ करायची नाही. त्याचा परिणाम गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर केसेस होत्यात, त्याला शिक्षणात नोकरीत पुढं अडचण येते, म्हणून करायचं नाही. 2, महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्याच्या पोरानं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करायची नाही.
पोरच जर मारायला लागले ते आरक्षण घ्यायचं कोणासाठी द्यायचं कोणाला नाही, आम्ही आंदोलन करून त्याचा उपयोग काय? मुद्दा तिसरा, अंतरवालीला येताना शांततेत द्यायचं आणि शांततेत जायचं, त्या आंदोलनाला कोणालाही गालबोट लागू द्यायचं नाही, कारण एखाद्याने जर गालबोट लावायचा प्रयत्न केला अख्ख्या जातीला डाग लागतो, आता इथून पुढे मराठ्यांच्या जातीला डाग लागू द्यायचा नाही. शांततेच्या आंदोलनानंच वर्षानुवर्षाचा हा मराठा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आणून ठेवला आहे. सध्या मराठा आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आहे, सरकारच्या टेबलवर दुसरी फाईलच नाही. एकच काम आहे, ही तुमच्या एकजुटीची ताकद आहे. विजय होणार ना माझा ना तुमचा, विजय होणार तर महाराष्ट्रातल्या मराठ्यांचाच होणार यात शंका नाही. आपण मेलं तरी हटणार नाही, काळजीच करू नका तुम्ही, मरायला भेटत नाही आपण, आणि आपल्यात काय रे जे होईन ते होईन, फक्त उग्र करायचं नाही, कोणी शांततेत करायचं, एकमेका शब्दात पुढे जायचं नाही. मी जातो माझ्या जातीच्या पुढं आणि मग तुम्ही कुठे चालले, तुम्ही सुद्धा नाही जायचं. ही जनजागृती राज्यभर करायची, गावागावात करायची, जितकी करता येईल हे सरकारचं काम आहे तरी आपण करतो. राज्यातली शांतता राहिली पाहिजे सरकारचं काम आहे, तरी बी ते म्हणतोच आमचं आरक्षण ना घेऊ. अय आपण काय नाव ठेवू घेत नाही, आपण नाव घेतलं कोणाचं, आपण काय म्हणलो का, चार पाच दिवस झाले आपण त्याचं नाव घेत नाही, आज पाचवा दिवस. ते म्हणले भाऊ मा एकट्याचाच मागं लागलाय, मग मराठा आरक्षणाला विरोध करायचा नाही, मागं लागायचं बंद करतो. ते म्हणे मा मराठा आरक्षणाला विरोध नाही. मीडियाला आला म्हणलं मग बोलायचा विषय संपला. मराठा आरक्षणाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला की सोडणारच नाही, मग तो कुणी बी असो. मायबाप मराठ्यांनो, रोज डोळ्यासमोर या लेकरांचे चेहरे आणा, मराठा आरक्षण दिल्याशिवाय मागं हटायचं नाही, फक्त शांततेत आंदोलन करायचं. एवढ्या वेळेस या मराठा समाजाच्या पदरात हे आरक्षणाचं पुण्याचं दान टाकू लागा, एवढीच विनंती, आणि तुमचा आशीर्वाद घ्यायसाठी मी इथपर्यंत आलोय. ही संधी घालू नका, या संधीचं सोनं करा. कोण कोण अडवायचं होती मी बघतो, तिथनं टेन्शन घेतो. हे कसं आरक्षण देत नाही ते बी आपण बघू, त्याची काळजी करू नका. आता मराठी आरक्षण घेतल्याशी वाटत नसेल, चार चार वस्तू जागा देत म्हणलं ते रेटत नाहीत आता कोणाला, ते ऐकत नाहीत कोणाचं. आता फक्त ढकला ढकली बंद करा, गोड बोलून बोलली जातो इतकं ढकले तर उतारा लागल्या सगळं, तिकडे जातो मी तिकडे कडीला पार. आम्हाला बरगड वाकून जाईल नाही खंगार, मला तर अशीच साखळी केली एका गावात आणि हे मा इथं लावलं आणि चला पुढं चला पुढं, मलाच नेलं त्या लिंबाच्या तिकडे पार. अरे भाऊ मायात काय नाही राहिलं, 17 दिवस उपोषण केलंय, माझं शरीर मला साथ देत नाही. आता डॉक्टरने मला आराम सांगितला, पण मला माहित होतं ह्या काळात जर आराम केला तर माझ्या इतका पापी दुसरा कोणी नाही, कारण मराठा समाजाचं वाटोळच होईल. माझी सुट्टी झाली त्याच दिवसापासून मी घराच्या बाहेर आहे मराठा समाजाचा आशीर्वाद घ्यायला, समाजाला भेटतो, कारण माझं शरीर मला त्या उपोषणामुळे साथ देत नाही, म्हणून मला रस्ता द्या म्हणतोय. दुसरं काय म्हणलोय, हा सरिटी देत परत म्हणतात मला फोन करून, आम्ही आहे तुमच्या मागं, तुम्ही टेन्शन ना घेऊ, आम्ही संरक्षण करतो, तुम्हाला कोण काय करतो बघू, आणि असं खपा खपा ढकले जसं उतारायला लागलोय मी, सणाट जातो चल सुद्धा म्हणायची गरज लागत नाही मला. माय बाबानो पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला आरक्षण मिळायचं नंतर जे करायचं ते करा, तोपर्यंत मतभेद होऊ देऊ नका. जर सरकारने एखादा डाव टाकायचा प्रयत्न केला तरी पण तो यशस्वी होऊ देऊ नका, फक्त आपल्यात फूट पडू देऊ नका,
मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय माघार नाही हा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. कोणी जागच उठायचं नाहीये, शांतता आणि संयम सर्वांनी कायम इथेच ठेवायचा आहे. बोला एक मराठा, एक मराठा, एक मराठा. शपथ घेणार आहे मराठा समाज, सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. आपल्या हात समोर करून आपण शपथ घेणार आहे सगळे जण. आणि शेवट कार्यक्रमाचा शेवट राजूरचा आगळेवेगळे राष्ट्रगीतानं होणार आहे. राष्ट्रगीताचा अपमान कोणी करणार नाहीये. आता हे मुलं शपथ सांगणार आहे, आपण जागेवर उभं राहायचंय. कृपया सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. देशात आणि राज्यात एकच, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मी छत्रपतींचा मावळा आहे, मी त्यांचा भक्त आहे. तो राहणार छत्रपती जगात एकच, छत्रपती शिवाजी महाराज.
यानंतर राष्ट्रगीत होणार आहे. सर्वांनी जागेवर आपापल्या जागेवर उभे राहायचंय. एक सात साल होगे सुर एक सात राष्ट्रगीत सुरू करेंगे. सुरू कर सुखरूप जाऊ द्या, मुलींना पण जाऊ द्या, काही करू नका. गाड जाताना व्यवस्थित अरे वो आपकी सगी बंदी.